श्रावण सुरू होणार म्हटलं की एक गोष्ट लगेच आठवते, ती म्हणजे गटारी अमावस्या। गटारी म्हणजे धमाल, मजा मस्ती, पोटभर मांसाहार आणि मदिरापान, अर्थात दारू। पण गटारी म्हणजे फक्त दारू, मटण, चिकन एवढंच आहे का? आणि मुळात गटारी आणि गटार यांचा संबंध काय, किंवा गटारी म्हणजे काय हे तरी आपल्याला ठाऊक आहे का? गटारी म्हणजे गटार नव्हे। नमस्कार, मी ऋषिकेश। गोवन वार्ता लाईव्हच्या गटारी स्पेशलमध्ये तुमचं स्वागत। गटारी अमावस्येचं खरं नाव आहे गताहारी अमावस्या। गत अधिक आहार या दोन शब्दापासून बनलेला हा शब्द म्हणजे गताहार। गत म्हणजे गेलेला आणि गताहाराचा अर्थ होतो गेलेला किंवा त्यागलेला आहार। म्हणून श्रावण सुरू होण्याच्या आधीची अमावस्या गतहारी साजरी केली जाते आणि पुढच्या महिन्याभरात जे जेवण त्यागायचं आहे ते भोजन या दिवशी केलं जातं। मात्र आधुनिक काळात याला हटके गोष्टींची जोड मिळाली आणि त्याचा अपभ्रंश होऊन गटारी अमावस्या असा शब्दप्रयोग प्रचलित झाला। आता गटारीला गतहारी तरी का म्हटलं जातं? आषाढी अमावस्येपासून पुढील चातुर्मासात मांसाहार किंवा कांदा, लसूण असे पदार्थ वर्ज्य केले जातात। याचं एक कारण म्हणजे पावसाच्या 4 महिन्यांच्या काळात मासेमारी बंद केली जाते, कारण हा काळ माशांच्या प्रजननाचा असतो, म्हणून मासे खाणं टाळले जाते। दुसरी गोष्ट म्हणजे श्रावणापासून जोरदार पाऊस पडतो, हवा कुंद असते, पचनशक्ती कमकुवत होते, त्यामुळे जड अन्न पचत नाही। थोडक्यात काय तर साधं खाणं पचवणं सुद्धा कठीण झालेलं असतं। मांसाहार पचवण्यास मुळातच अधिक कठीण असतो, त्यामुळे अशा दिवसांमध्ये मांसाहार न करणंच योग्य। शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा दिवस। आपले अनेक सण उत्सव, व्रतवैकल्ये, परंपरा या निसर्गाशी त्याचप्रमाणे कृषी संस्कृतीशी जोडलेले आहेत। भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे चातुर्मासाचा काळ हा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असतो। या काळात मोठ्या प्रमाणावर पेरण्या होत असतात। आषाढी अमावस्येला देशातील बहुतांश भागातील शेतकरी नांगर, कुदळ, फावडे, कुऱ्हाड यासारख्या कृषी अवजारांची पूजा करत असतात। बाकीच्या राज्यांमध्ये गताहारी अमावस्येला काय म्हणतात ते आपण पाहूयात। आपल्या इथे जरी गताहारी अमावस्या असं म्हटलं जात असलं तरी विविध राज्यात विविध नावांनी या अमावस्येला संबोधलं जातं। वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये वेगवेगळ्या भाषांमध्ये याला वेगळं नाव देण्यात आलंय। आपलं शेजारी राज्य असणाऱ्या महाराष्ट्रातही या अमावस्येला गतहारी अमावस्या असंच संबोधलं जातं। गुजरातमध्ये आणि उत्तरेतील काही राज्यांमध्ये आषाढी अमावस्येला हरियाली अमावस्या असं म्हटलं जातं। दक्षिणेतील तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात चुक्कला अमावस्या असं म्हटलं जातं, तर कर्नाटकात भीमाना अमावस्या असं म्हटलं जातं। पूर्वेकडील ओडिसा राज्यात या अमावस्येला चितलगी अमावस्या असं म्हटलं जातं। गटारी अमावस्या म्हणजे नॉनव्हेज आणि दारूवर ताव मारणं एवढंच आपल्याला ठाऊक, पण गतहारी या अमावस्येला अजून कोणकोणत्या नावानं ओळखलं जातं ते आपण पाहूयात। ही अमावस्या चातुर्मासातील पहिली अमावस्या असते, म्हणून ही अमावस्या आषाढ अमावस्या म्हणून साजरी केली जाते। दुसरं नाव आहे सोमवती अमावस्या। यावर्षी सन 2023 मध्ये आषाढ अमावस्या सोमवारी आल्यामुळे ती सोमवती अमावस्या म्हणून साजरी केली जाणार आहे। तिसरं नाव आहे दीप अमावस्या। श्रावण मास सुरू होण्यापूर्वी येणारी अमावस्या दीपपूजनाचा दिवस म्हणून ओळखली जाते। भरपूर पाऊस व अंधारून येणे हे श्रावणाचं वैशिष्ट्य। घरात इकडे तिकडे ठेवलेले धुळीने माखलेले दिवे, समया, निरंजन, लामण दिवे या सर्वांना एकत्र करून घासून पुसून लख्ख करून ठेवण्याचा हा दिवस असतो, त्यामुळे हा दिवस दीप अमावस्या म्हणून साजरा केला जातो। नमस्कार, मी प्रेमानंद साठे या गावचा ग्रामपुरोहित बोलतोय। आज गतहारी उच्चारणात गटहारी असा उच्चार आल्यामुळे या शब्दाचा अपभ्रंश झालेला आहे। गतहारी म्हणजे कसं आहे तर या गतहारी या दिवसाला जास्त महत्त्व का सांगितलेलं आहे तर ह्या दिवसापर्यंत मांस, मच्छी खाणं किंवा कांद्याचं खाणं, पुढचा महिना श्रावण येत असल्यामुळे आमची जी धार्मिक विधी आहे, उत्सव सांगितलेले आहे, सण सांगितलेले आहे, तर त्या सणाला गालबोट लागू नये, खाणं आपलं बरं असावं, म्हणजे शाकाहारी खाणं। त्यामुळे आज गतहारीला जास्त महत्त्व आहे। ह्या दिवसाला, आजच्या दिवसाला मांस, मच्छी खाणं ही मुभा सांगितलेली आहे लोकांना, कारण पुढे आपला श्रावण येत आहे, श्रावणाचं आगमन होत आहे आणि श्रावण आल्यानंतर पुढे चतुर्थी आहे, म्हणून त्या श्रावण महिन्याचं महत्त्व जास्त दिलेलं आहे। दुसरी गोष्ट म्हणजे आज सोमवती अमावस्या आहे, म्हणजे सोमवारी आली म्हणून ती सोमवती अमावस्या म्हणतात किंवा त्याला दर्श अमावस्या म्हणतात।
दर्श म्हणजे कसं आहे, आज दीप पूजन करतात. काळोखातून उजेडाकडे नेण्याचं काम आहे या अमावस्येचं. दर अमावस्येला दीपपूजन करावं, पण ह्याला जास्त महत्व आहे, कारण दर अमावस्येला सगळे ग्रह एकीकडे येतात. त्यामुळे या अमावस्येला श्राद्ध, महालय किंवा तीर्थक्षेत्रात श्राद्ध घालतात, कारण याचं गेलेल्या पितरांची आठवण करण्याचा हा दिवस सांगितलेला आहे. म्हणून याला सोमवती असा म्हणतात, कारण सोमवारी आल्यामुळे सोमवती अमावस्या म्हणतात. तशी दर महिन्याला अमावस्या येते, काही दर्श अमावस्या असते किंवा एखाद्या दिवसाला कुठच्या येईल, तर त्याला सोमवती आम्ही म्हणू शकत नाही. फक्त सोमवारी आल्यामुळे याचं जास्त महत्व आहे सोमवती अमावस्या. दीप अमावस्या दिवशी म्हणजे कसं आहे की देवाला तुपाची वात पेटवायची आहे. आणि हा जो महिना आता असं सांगितलेला आहे, अधिक मास, मलम मास म्हणतात, म्हणजेच पुरुषोत्तम मास. तर ह्या दिवसाला दररोज गावठी तुपाची वात देवाकडे नित्यपूजनाला ठेवायची, म्हणजे दीप प्रज्वलन करायचं. आणि शक्यतो विष्णूचं पूजन, विष्णूला तुळशी घालून पूजा करायची. ह्या महिन्यात सुहासिनीत एक अनारसे किंवा अपूप म्हणतात, अनारसे असे दान करावे. त्याची संख्या 16 किंवा 21 असे सुहासिनीला दान करावं. अनारसे दान का करावे, तर हा जो पुरुषोत्तम मास आहे त्याचं पुण्य एवढं आहे की दान धर्म या महिन्यात जास्तीत जास्त करायचं असतं. मोठं नाही, पण एवढं तरी सुहासिनीला बोलावून तिची ओटी भरून तिला हे अपूप म्हणजे अनारसे दान करावे. म्हणजे पुरुषोत्तम म्हणजे रामाचाच महिना आहे. उच्चारणात देवाची जशी 1000 रूप आहे, त्यातला जो पुरुषोत्तम मास आहे त्याला मलम मास म्हणतात. तुम्हाला आमचा गटारी स्पेशल व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. बघत रहा गोवन वार्ता लाईव्ह.